नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वनाथ तंबाके सर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वीतील इंग्रजी विषयातील युनिट 1.5 हिज फर्स्ट फ्लाइट या पाठाचा मराठी भाषांतर, स्पष्टीकरण आणि त्या पाठातील कठीण शब्दांचे शब्दार्थ देखील पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, पाठाकडे वळूयात. द यंग सीगल वॉज अलोन ऑन हिज लेज. हिज टू ब्रदर्स अँड हिज सिस्टर हॅड ऑलरेडी फ्लोन अवे द डे बिफोर. हिज फर्स्ट फ्लाइट म्हणजेच त्याची पहिली भरारी किंवा त्याची पहिली झेप. तो छोटा सीगल पक्षी म्हणजेच समुद्र पक्षी त्याच्या खडकाच्या टोकावर एकटाच बसलेला होता. आदल्या दिवशी त्याचे दोघे भाऊ आणि बहीण दूर उडून गेले होते. He had been afraid to fly with them. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. The great expanse of the sea stretched down beneath, and it was such a long way down, miles down. त्या पक्षाला मात्र त्यांच्याबरोबर उडत जायची भीती वाटत होती. खडकाच्या टोकापर्यंत पुढे पळत जाऊन पंख फडफडायचा त्याने प्रयत्नही करून पाहिला होता, परंतु का कुणास ठाऊक तो खूप घाबरून गेला होता. खाली अथांग पसरलेला समुद्र होता आणि समोर मैलोन मैल दूर जाणारा मार्ग होता. He felt certain that his wings would never support him, so he bent his head and ran away back to the little hole under the ledge where he slept at night. आपल्या पंखांना हे मुळीच झेपावणार नाही याची त्याला खात्री पटली आणि त्यामुळे त्याने आपले डोके खाली घालून तो खडकाखालच्या रात्री झोपायच्या आपल्या लहानशा बिळाकडे पळून गेला. Even when each of his brothers and sister, whose wings were far shorter than his own, ran to the brink, flapped their wings, and flew away, he failed to muster up courage to take that plunge which appeared to him so desperate. त्याचे भाऊ आणि धाकटी बहीण त्यांच्यापेक्षा खूप लहान पंख असून सुद्धा खडकाच्या टोकापर्यंत पळत जाऊन पंख फडफडवत ते केव्हाच उडून गेले होते. पण इच्छा असून सुद्धा या छोट्या सीगलला मात्र काही केला उडायचे धीर मात्र येत नव्हते. His father and mother had come around calling to him shrilly, upbraiding him, threatening to let him starve on his ledge unless he flew away, but for the life of him he could not move. त्या छोट्या सीगल पक्षाचे आई वडील कर्कश आवाजात ओरडत त्याला घेऊन जाण्यासाठी परत आले. खडकावरून जर त्यांनी उड्डाण केले नाही तर त्याला उपाशी राहावे लागेल असे त्यांनी त्याला बजावलं सुद्धा, पण तो मात्र जीवाच्या भीतीने जागचा हल्ला सुद्धा नाही. आता यानंतरचं पॅरेग्राफ बघू. दॅट वॉज 24 hours ago. सिन्स देन नो बडी हॅड कम नियर हिम. ही होती 24 तासापूर्वीची गोष्ट. त्यानंतर कोणीही त्याच्या जवळ आले नव्हतं. द डे बिफोर, all day long, he had watched his parents flying about with his brothers and sisters, perfecting them in the art of flight, teaching them how to skim the waves and how to dive for fish. त्याच्या आदल्या दिवशी दिवसभर त्याने आपल्या भावंडांना पालकांसमवेत बागडताना, उडण्याची कला अवगत करताना, लाटांवरून विहरण्याची आणि मासा पकडण्यासाठी सूर मारायची कला शिकवताना पाहिलं होतं. He had, in fact, seen his older brother catch his first herring and devour it, standing on a rock while his parents circled around raising a proud cackle. And all the morning, the whole family had walked about on the big plateau midway down the opposite cliff, taunting him for his cowardice. एवढेच नव्हे तर आपल्या मोठ्या भावाला खडकावर उभे राहून पहिला वहिला हेरिंग मासा पकडून अगदी गटमगुट करताना म्हणजेच खाताना आणि पालकांना त्याच्या भोवती गोल फिरून कलकल आवाज करीत त्याची शाबासकी त्याला प्रोत्साहन देतानाही या छोट्या पक्षाच्या पिलाने म्हणजेच सीगलनं पाहिलं होतं. आणि आता सकाळी त्याचे सर्व कुटुंब समोरच्या उंच कड्यांच्या मध्यावर असलेल्या मोठ्या पठारावर हिंडत होते आणि भित्रेपणावरून या छोट्या सीगल पक्षाच्या पिलाची थट्टा उडवत होते. Next, the sun was now ascending the sky, blazing on the ledge that faced the south. He felt the heat because he had not eaten since the previous nightfall. आता सूर्य जसजसा वर जाऊ लागला तसे दक्षिणेकडे तोंड असलेल्या त्याचा खडक प्रकाशाने उजळून निघाला. त्याला ही उष्णता अधिकच जास्त जाणवू लागली, कारण आदल्या दिवसापासून आणि एरवी रात्रीसुद्धा या सीगल पिलाने काहीच खाल्लेलं नव्हतं. He stepped slowly out to the brink of the ledge
and standing on one leg with the other leg hidden under his wing, he closed one eye, then the other, and pretended to be falling asleep. मग हा पिलू हळूच खडकाच्या टोकापाशी आला. एका पायावर उभे राहून दुसरा पाय आपल्या पंखाखाली घेत त्याने एक एक करून डोळे मिटले आणि झोपेचे सोंग करू लागला. Still, they took no notice of him. He saw his two brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their necks. His father was preening the feathers on his white back. असे असताना सुद्धा घरच्यांपैकी कोणीच त्याची दखल घेतली नाही. त्याचे दोघे भाऊ आणि बहीण डोकी मानेत खुपसून पठारावर डुलक्या खात पडली होती आणि त्याचे वडील आपल्या शुभ्र पाठीवरची पिशे नीटनेटकी करण्यात गुंतले होते. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau, her white breast thrust forward. Now and again she tore at a piece of a fish that lay at her feet and then scraped each side of her beak on the rock. आपली भावंड आणि वडील आपापल्या कामात व्यस्त असताना सुद्धा त्याची आई मात्र फक्त त्याच्याकडं लक्ष देऊन पाहत होती. पठारावरच्या एका उंचवट्यावर आपली पांढरी शुभ्र छाती पुढे काढून ती उभी होती. पुन्हा पुन्हा पायाशी पडलेला माशाचा तुकडा ती फाडायची आणि मग आपली चोच सर्व बाजूने खडकावर तासायची म्हणजेच घासायची. द साईट ऑफ द फूड मॅडनड हिम. हाऊ ही लव्ड टू टिअर फूड दॅट वे, स्क्रॅपिंग हिज बीक नाव अँड अगेन टू व्हेट इट. आपल्या आईसमोर पडलेलं ते अन्न पाहून हा खोळावला, याला वेड लागलं. अशा प्रकारे अन्न फाडून चोच पुन्हा पुन्हा घासून धारधार करायला याला फारच आवडत असे. गा गा गा, ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. गावकोल आह, शी स्क्रीम्ड बॅक डेरिझिव्हली, बट ही केप्ट कॉलिंग प्लेंटिटिव्हली अँड आफ्टर अ मिनिट ऑर सो ही अटर्ड अ जॉयफुल स्क्रीम. गा गा गा, त्याने अन्नासाठी आईकडे विनवणी केली. आई म्हणाली गाव कॉल आहा. ती अतिशय उपहासाने ओरडली, पण तो परत परत तिला विनवू लागला आणि मिनिटाभरामध्येच त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठं आनंद पसरलं. हिज मदर हॅड पिक्ड अप अ पीस ऑफ द फिश अँड वॉज फ्लाइंग अक्रॉस टू हिम विथ इट. ही लीनड आउट इगरली, टॅपिंग द रॉक विथ हिज फीट, ट्राईंग टू गेट नियरर टू हर ॲज शी फ्लीव अक्रॉस. त्या माशाचा तुकडा घेऊन आई आपल्याकडे यायला निघाली होती. ती जशी उडत जवळ येऊ लागली तसा तो खडकावर पाऊल आपटत आतुरतेने पुढे झुकला आणि तिच्या अधिक जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागला. बट व्हेन शी वॉज जस्ट अपोजिट टू हिम शी halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within reach of his beak. He waited a moment in surprise, wondering why she did not come nearer, and then, maddened by hunger, he dived at the fish. With a loud scream, he fell outwards and downwards into space. आईच्या चोचीतला तो माशाचा तुकडा या पिलाच्या अतिशय जवळ असताना ती तशीच थांबली. तिचे पंखही स्तब्ध झाले. ती जवळ का येत नाही याचे आश्चर्य मात्र या पिलाला वाटू लागलं आणि क्षणभर तो घुटमळला आणि मग भुकेने व्याकुळ होऊन त्याने त्या माशाकडे झेप घेतली. मोठ्याने चित्कार करीत तो बाहेरच्या दिशेला हवेत खाली झेपावला. Then a monstrous terror seized him and his heart stood still. He could hear nothing, but it only lasted a minute. आणि अतिशय भीतीने त्याच्या हृदयाचे ठोका चुकवला. क्षणभर तो सुन्न झाला. The next moment he felt his wings spread outwards. The wind rushed against his breast feathers, then under his stomach and against his wings. He could feel the tips of his wings cutting through the air. He was not falling headlong now. He was soaring gradually downwards and outwards. He was no longer afraid. He just felt a bit dizzy. पण पुढच्या क्षणी त्याला जाणवलं की त्याचे पंख हवेत पसरले आहेत. त्याच्या छातीवरील पिसामध्ये, पोटाखाली आणि त्याच्या पंखाखाली वारे भरले आहे. त्याच्या पंखाच्या टोकांना वारा छेद देऊन जातोय असं त्याला वाटलं. मात्र आता त्याच्या कपाळमोक्ष होणार नव्हता. तो आता पडून मरून जाणार नव्हता. तो हळूहळू हवेत तरंगू लागला. त्याला भीतीही वाटायला लागली नाही.
फक्त किंचित त्याला भोळ आल्यासारखे वाटू लागले. Then he flapped his wings once and he soared upwards. Ga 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 ga. Gaw call ah. His mother swooped past him, her wings making a loud noise. He answered her with another scream. Then his father flew over him screaming. He saw his two brothers and his sister flying around him, curveting and banking and soaring and diving. मग त्या पक्षाच्या पिलाने आपले पंख फडफडवले आणि वर झेप घेतली. गा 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 गा. गाव कोल आहा. पंखाचा फडफडाट करीत आई त्याच्याकडे झेपावली. त्यानेही तसाच आवाज करीत तिला प्रतिसाद दिला. त्याचे वडील कलकलाट करीत त्याच्या भोवती घिरट्या घालू लागले. दोघे भाऊ आणि बहिणीही त्याच्यापाशी येऊन झेप घेतली आणि डौलदार सुरकांड्या मारीत ते त्याच्या आजूबाजूला विहरू लागले. Then he completely forgot that he had not always been able to fly and commanded himself to dive and soar and curve, shrieking shrilly. आपल्याला उडता येत नव्हते हे तो पूर्णपणे विसरून गेला आणि सूर मारताना, भरारी घेताना आणि हवेत विहरताना स्वतःवर खुश होऊन कर्कश आवाजात तो आरोळी देऊ लागला. He was near the sea now, flying straight over it, facing straight out over the ocean. He saw a vast green sea beneath him, with little ridges moving over it, and he turned his beak sideways and cawed amusedly. आता उडता उडता तो समुद्राच्या अतिशय जवळ येऊन पोचला होता. समुद्राच्या पृष्ठभागावरून समांतर उडत सरळ वरच्या दिशेने त्याने झेप घेतली. खाली पसरलेला हिरवागार विशाल सागर आणि त्यातून डोकावणारे लहान लहान सुळके त्याला दिसले आणि आपली चोच बाजूला वळवून त्याने आनंदाने चित्कार केला. His parents and his brother and sister had landed on this green flooring ahead of him. They were beckoning to him, calling shrilly. He dropped his legs to stand on the green sea. His legs sank into it. He screamed with fright and attempted to rise again, flapping his wings. But he was tired and weak with hunger and could not rise, exhausted by the strange exercise. या सीगल पक्षाचे आई वडील भावंडही मग त्याच्या हिरव्यागार पृष्ठभागावर उतरली. कलकल आवाज करीत ती त्याला खुणा करून बोलावू लागली. आपले पाय अलगद त्या हिरव्या समुद्रावर सोडून तो उभा राहण्याचा प्रयत्न करू लागला, पण त्याचे पाय आत बुडू लागले. तो घाबरून ओरडला आणि पंख फडफडवीत पुन्हा वर उडायला लागला. मात्र आता तो दमला होता आणि भुकेने अशक्त झाला होता. या वेगळ्या प्रकारच्या व्यायाम करून थकल्यामुळे त्याला पुन्हा उडता सुद्धा येत नव्हते. His feet sank into the green sea and then his belly touched it and he sank no further. He was floating on it and around him his family was screaming, praising him and their beaks were offering him scraps of dogfish. अतिशय थकले असल्यामुळे त्याचे पाय त्या हिरव्या समुद्रात बुडले. त्याचे पोट हलकेच पाण्याला टेकले आणि मग तो आता आणखी बुडाला नाही. पण तो छानपैकी आता तरंगू लागला. त्याचे कुटुंबीय त्याच्या भोवती फेर धरून कलकल करीत त्याचे कौतुक करू लागले आणि आपल्या चोचीतून त्याला डॉगफिशचे म्हणजेच माशाचे तुकडे भरवू लागले. ही हॅड मेड हिज फर्स्ट फ्लाईट. अशा तऱ्हेने त्याने आपली पहिली भरारी घेतली. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका, की जेणेकरून अशा प्रकारचे आणखीन काही व्हिडिओ मी तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. थँक्यू.